एक तर कोविडच्या कालावधीत कोविडमुळे मुलं घरी होती आणि आम्ही शाळेत होतो। अशा परिस्थितीत आम्ही एक तर म्हणजे घर भेटी देत होतो। जी मुलं आमची इथं जवळपास परिसरात आहे त्यांच्या घरी जाऊन मी संध्याकाळच्या वेळीसुद्धा त्यांना शिकवायचे। मी त्या विद्यार्थ्यांना म्हणजे इथंच वरच्या बाजूला एक जागा बघितली आणि तिथं म्हणजे कोविडच्या कालावधीत असूनही मुलांना काही त्रास होणार नाही अशा परिस्थितीत दूर दूर बसून मी त्या मुलांना शिकवायचे। मी सकाळी शिकवायचं असं नाही तर संध्याकाळीसुद्धा शिकवायचे। इथं मला आता 18 वर्षे या शाळेमध्ये 18 वर्षे पूर्ण झालेले आहे की मला माझी मुलं हे शाळेतले विद्यार्थी आणि शाळा खूप प्रिय आहे। तर प्रथम मी सांगू इच्छिते प्रत्येक शिक्षकाने या पुरस्कारासाठी सन्मानासाठी प्रयत्न हा केलाच पाहिजे। त्यासाठी एक आपल्या शाळेमध्ये जितकं नवीन नवीन असेल तेवढं मुलांना देण्याचा प्रयत्न केला पाहिजे। Myself Shubhangi Thakur, I am TET in GPS. I am very happy and feel proud that my teacher got this award, and as you all know, she is very cooperative and she always takes efforts in organizing different activities in our school. She is an inspiration for us. मी पहिल्यांदा जेव्हा फोन केला त्यांना तेव्हा मला सांगितलं की तुम्ही घाबरू नका, ह्या खरोखरच चांगले आहेत, स्वभावाने पण चांगले आहेत आणि मला पण खरंच गौरवाची गोष्ट आहे आणि खरंच चांगलं वाटलं की इथे या शाळेत येऊन त्यांना हा पुरस्कार मिळाला।